आज पाऊस जाम आहे रे. हो वडापाव खायचं मूड झालं चांगलं वाटत नाही पैसे तर मी आणलं पण पैसे होय दोघं तिघा पुरतं होत आपलं जाऊया काय इथं मसाल काय घरी हे आवाज दिला तर परत कोणतरी बडबडत राय तो आवाज आपण गपचूप जाऊन बघूया आधी काय करते मग ते बोलवूया तो असलो ना तर ते परवा आपल्या गंडावला होता भांडी घासायला लावला होती आज तेच घासायला लावूया चांगली मारूया आज मारूया त्याची ठेवूया ती मजाच करूया. मोबाईलवर मारताय काय करत काय करतस काय रे चाललो काय चाललो जरा दाखव दिवशी वडापाव खायचं. वडापाव खा येतोय तू पैसे नाही रे माझ्या येतो आम्ही चल काय भावाने तू देते म्हणजे मग काय चला लोक जाऊन जाऊया वडापाव चला मग चला छत्री घे पाऊस आलेला चल रे चल चल वास आलाय रे. ऑर्डर दे. वडापाव की काय घेतोय पाव वडापाव हा वडापाव वडापाव कसं खाऊया हो 3 वडापाव द्या. हॅलो पाहुणे आहेत वडेज आहेत बघा काय करतो वडच म्हणताय बघा मागो वडा खायचं मागव आता हो बघा का चला 3 वडे द्या आता. मी आलो 2 मिनिटात फोन येतात गेले ते आले ना अजून ते पैसे देतात पैसे दे पैसे गेले कुठं मला माहिती नाही तू पैसे देतात पैसे पहिले पाहिजे आणि मोठी भांडी घालतात चल ही बाय म्हटलं ना ती तरी घालतात मोरीच चालतो हे भांडी घे ही घे खाल्लेलं पण सर्व काढून टाक फटाफट अटक तर पैसे घाललाय ना